हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत इन्स्टंट कोंबडी वडी। वड्याचं पीठ तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे आहे तांदळाचं पीठ, हे आहे ज्वारीचं पीठ, हे आहे गव्हाचं पीठ, हा एक अख्खा किसून घेतलेला कांदा आहे, ही आहे बडीशेप, उडदाची डाळ, चना डाळ आणि धने, अख्खे धने आणि हळद। पीठ तयार करण्यापूर्वी आपल्याला धणे आणि बडीशेप आणि ह्या दोन डाळी ह्या वेगवेगळ्या 2 तास आधी गरम पाण्यात भिजत ठेवायच्या आहेत। जर आपल्याला वड्याचं पीठ सकाळी लवकर तयार हवं असेल तर हे चारी मिश्रण आपण रात्री सुद्धा पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता। हे पहा, मी हे मिश्रण वेगवेगळं भिजत ठेवलं होतं आणि आता आपण हे मिश्रण मिक्सरला लावून घेणार आहोत, पेस्ट करणार आहोत त्याची। आपली डाळ आणि धणे आणि बडीशेपची पेस्ट तयार आहे। आता आपण वड्याचं पीठ मळायला घेणार आहोत। पीठ मळण्यासाठी आपण पाणी गरम करत ठेवलं आहे। वड्याचं पीठ हे नेहमी गरम पाण्यातच मळलं जातं। पीठ मळताना आपण सर्व पीठ एकत्र करणार आहोत। हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये हे मी ज्वारीचं पीठ घालत आहे, हे गव्हाचं पीठ आहे। आता मी आपण जे वाटून घेतलेलं मिश्रण आहे ते घालते, आणि हा आहे किसलेला कांदा। किसलेला कांदा आपण यासाठी घालणार आहोत, किसलेला कांदा घातल्यामुळे आपलं पीठ वडे आपले मऊ होणार आहेत आणि त्याला एक वेगळी अशी छान टेस्ट येणार आहे। आता आपण हळद घालत आहोत आणि चवीनुसार मीठ। या पिठामध्ये आपल्याला गरम पाणी घालून हे पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे। पातळ जर मळलं तर वडे नीट थापता येणार नाहीत। मी आपलं पीठ, वड्याचं पीठ पसरट भांड्यामध्ये मळून घेत आहे आणि मळून झाल्यानंतर ते मी 2 ते 3 तास ठेवणार आहे। वड्याचं पीठ मळल्या वडे करायचे नसतात, त्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं असते पीठ। आपलं वड्याचं पीठ मळून तयार आहे, ते मी 2 तास भिजवून ठेवलं होतं मळून। मी कढईमध्ये तेल गरम करून घेणार आहे। तेल गरम होईपर्यंत मी वडे करण्यासाठी गोळे करून घेणार आहे, छोटे छोटे। आपलं तेल तापलेलं आहे, गोळे करून तयार आहे। आता आपण वडे थापायला घेणार आहोत। हाताला थोडंसं तेल लावायचं आहे, आपला वडा छान फुगला आहे। असेच मी अजून वडे बनवून घेते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते। हे पहा, मी वडे तळून घेतलेले आहेत, तुम्हाला दिसतच असेल किती छान फुगले आहेत ते। आपल्या वड्याची टेस्ट ही एकदम ऑथेंटिक आहे।
वड्याचं साहित्य आणि माप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल, ते तुम्ही फॉलो करा. मी ज्या नवीन पद्धतीने वडे केलेले आहेत, तुम्हीही तसे करून पाहावे आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.